आज आपण दीपिका पदुकोणचे चित्र रेखाटलेलं आहे. त्यामध्ये आपण डोळा कलरिंग करत आहे. तर कलरिंग कशी करायला पाहिजे हे मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर या व्हिडिओमध्ये सध्या स्केच करून झाले आणि डोळा कलरिंग करण्यासाठी येलो कलरचा वापर केलेला आहे, येलो ऑकर कलरचा. तर हा जो पेपर आहे तो हँडमेड पेपर नाही आहे, हा सर्वसाधारण आपला नॉर्वे पेपर आहे. त्यामुळे याच्यावरती वॉटर कलरचे इफेक्ट चांगल्या पद्धतीने दिसून येत नाही. हे फक्त मी सरावासाठी हा व्हिडिओ आणि आपल्याला दाखवण्यासाठी घेतलेला आहे. त्याच्यासाठी हा पेपर मी यूज करत आहे. आपण हँडमेड जर पेपर यूज केला तर यापेक्षा भारी इफेक्ट येतील. तर आपण डोळा कलरिंग करताना सर्वप्रथम येलो ऑकर कलर डोळ्याच्या बुबुळाला देऊन झालेला आहे आणि वरची जी लाईन असते, जी पापण्याची लाईन, त्याला मी ब्लॅक कलर दिलेला आहे, लाईट ब्लॅक कलर. आणि त्याच्यामध्ये थोडासा कुठेतरी येलो मिक्स केलेला आहे. आणि जी खालची जी साईट आहे, आपले डोळ्याच्या आतमधले जी पांढरे जे हे असतं, पांढरी साईट असते, त्या ठिकाणी आपल्याला लालसर कलर दाखवायचा असतो. लालसरपणा दाखवायचा असतो. कारण डोळ्यांमध्ये जे छोट्या छोट्या शिरा असतात, लालसर शिरा किंवा मग कोपरे जर असतात, तिथं लाल रंगाचा विशेष वापर करायचा असतो. आणि त्वचेसाठी मी रेड रंग घेतलेला आहे, लाल, आणि त्यामध्ये शक्यतो पिवळा मिक्स करून जर घेतला तर चांगलं होईल. कारण स्किन टोन बनवताना नारंगी म्हणजेच येलो आणि ऑरेंज कलरचा वापर जर केला तर ते चांगल्या पद्धतीने आपल्याला चित्रास इफेक्टिव्ह होतं. काही वेळेस चित्रांचे कलर टोन वेगवेगळ्या रंगात असतात, त्यामुळे आपण पण या ठिकाणी रेड रंगाचा वापर केलेला आहे डोळ्याला, त्वचेसाठी. जी वरची लाईन आहे ती थोडी डार्क दाखवायची असते. कलरिंग करताना वॉटर कलरने ट्रान्सपरन्सी महत्त्वाची आहे. म्हणजे जो पेपरचा खालचा भाग आहे तो आपल्याला ट्रान्सपरन्सी म्हणजेच तो दिसला पाहिजे. पूर्णतः पोस्टर कलरसारखे वॉटर कलर यूज करायचे नाहीत. हे लक्ष द्या इकडं. या ठिकाणी मी जे हे दाखवलेलं आहे, पेपर हँडमेड पेपर नाही, त्याच्यामुळे हे जरा थोडं इफेक्टिव्ह होत नाही आहे, पण तरी मी करण्याचा प्रयत्न करतोय. ज्या ठिकाणी आपल्याला जो कलर द्यायचा आहे त्या ठिकाणची जागा पूर्णपणे थोडी ओली करून त्या ठिकाणी ब्रश जर टेकवला तर कलर त्या ठिकाणी पांगला जातो. अशा पद्धतीने आपण जर कलर पद्धत जर वापरली वॉटर कलरची तर ती खूपच छान होते, इफेक्टिव्ह वाटतं. ठीक आहे. त्याच्यामुळे आत्ता बघा तुम्ही, या ठिकाणी मी काळ्या रंगावरती आपण अगोदरच ओलसटपणा असल्यामुळे आपण त्या ठिकाणी थोडासा ब्रश टेकवला तरी पण ते पूर्णतः पांगलं जात आहे, त्यामुळे नॅचरल इफेक्ट वाढतो. आणि ते इफेक्ट आणण्यामध्ये एक कला एक वेगळीच असते.
इफेक्ट कंट्रोलचं ज्याला जमलं त्याला वॉटर कलर माध्यम चांगल्या सोप्या पद्धतीने कलरिंग करण्यास जमते. या ठिकाणी भुवई मी याच्यामध्ये येलो रंग मिक्स केलेला आहे, थोडासा ब्लॅक आणि त्याच्यामध्ये येलो आकार आणि ब्राऊन कलरचा थोडा यूज केलेला आहे. यानंतर डोळ्यात जो येलो कलर आहे तो सुकल्यानंतर त्याला मी डार्क टोन म्हणून येलो ऑकर कलर आणि ब्राऊन कलर मिक्स करून त्याला बॉर्डर केलेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी डार्क आहे तो भाग डार्कनेस दाखवायचा ब्राऊन कलरमधून, तेव्हा तो उठा वाढतो आणि डोळा पूर्णपणे व्यवस्थित होतो, दिसतो. अशा पद्धतीने मी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी आपल्याला आपण डोळा तयार कसा करायला हवा हे मी माझ्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आपण घरी एकदा ट्राय करून बघा, आपल्याला डोळा जमेल. मी ज्या पद्धतीने करतोय त्या पद्धतीने आपण घरी ट्राय जर केला तर आपल्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने जमेल. आपल्याला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, लवकरच आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.